मनमाड नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतून गणेश धात्रक यांची माघार। नाशिकच्या मनमाड नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता। अखेरच्या दिवशी माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला असून शिवसेनेचे उमेदवार योगेश पाटील यांना पाठिंबा दर्शविला आहे। मनमाड नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये शिवसेना, भाजप, रिपाय, महायुतीचे योगेश पाटील हे उमेदवारी करीत असून त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवीण नाईक, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या तर्फे रवींद्र घोडेस्वार, बहुजन समाज पार्टीचे प्रवीण पगारे, वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर नितीन जाधव, शुभम चुनियान, राजू निरभवणे हे अपक्ष म्हणून रिंगणात उतरले आहेत। यामुळे मनमाड नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीत चांगलीच रंगतदार लढत पाहावयास मिळणार आहे। आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड।